आणि एक म्हणजे ती जी पळून गेला ती चुकच होती. कारण ती लॅब्स जे आहेत त्या पोलीस डिपार्टमेंटनं कसं लॅब्स आला, कारण ते बरोबर नाही. आता कसं असतं की सरकार झाल्यानंतर प्रत्येक गोष्ट सरकारवर येते, पण त्याच्यामध्ये हे असं झालं की मी कुठेतरी काँग्रेसची कुठेतरी एक पत्रकार परिषद घेतली होती आणि म्हटलं की आम्ही कर्नाटक गव्हर्नमेंटला शोधून आणायला सांगू किंवा आम्ही मदत करू वगैरे. मला वाटतं ह्यानेच पुढे लपून ठेवलं की काय हा प्रश्न होतोय ना. त्याने पळून गेला हे चुकीचं आहे. चुकीचं इन द सेन्स लॅब्स आहेत डेफिनेटली, आणि त्यामध्ये कुठं चूक झाली ही पोलीस डिपार्टमेंटने शोधून काढायला पाहिजे. असं होता कामा नये. तुझ्या कोठडीतून गेला कसा एक, त्यामुळे तो एकटा कोणतरी आहे त्याच्यामध्ये आणि एकट्याकडे चावी चुकी कशी दिली, वेगवेगळे प्रश्न येऊ शकतात. म्हणजे या चूक सर पोलिसांची की सरकारची? सरकार कसं, सरकार प्रत्येकाला राखायला बसणार दिलंय, पण चूक पोलीस गृहमंत्रालय सरकारचंच आहे. सगळं बरोबर म्हणून बोलताना की चूक जी आहे पोलीस डिपार्टमेंटची 100% चूक. तो पळून गेला कसा त्याची जबाबदारी पोलीस डिपार्टमेंटची नाही का? एखाद्याला पकडून आणल्यानंतर तो जातो कसा हे त्यांनी बघा. त्यामुळे त्या संदर्भात मुख्यमंत्री त्यांच्याशी चर्चा केलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी त्यांना ते त्याच्या पाठीमागे आहेत आणि ते आणणार. मजगती काँग्रेसीन आपल्या कार्यकाळात भाजपा परस चढ संविधान बदल केला म्हण खासदार सदानंद शेठ टानवडे उलयलो. 106 अमेंडमेंटाची झाली त्याच्या भितर भारतीय जनता पार्टीचे सरकार येतच म्हणजे नरेंद्र मोदीचे सरकार 2 टर्म आणि त्याच्या पहिली अटल बिहारी वाजपेयींचे सरकार, या पूर्ण सरकाराभितर एकदा 13 महिने 13 महिने आणि एक पूर्ण टर्म असे वाजपेयींचे सरकार आणि 2014 नंतर प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदींचे सरकार, या ह्याच्या भितर एकूण 77 अमेंडमेंटा काँग्रेसीन केले आणि केवळ 12 अमेंडमेंट जी असतात कॉन्स्टिट्यूशनाची ही भारतीय जनता पार्टीच्या सरकारने केली. ब्युरो रिपोर्ट प्रुडंट.